ऋग्वेद अध्याय 1 भाग 46 ऋषी प्रसकन्व कण्व देवता अश्विनो छंद गायत्री। जी उषा पहिल्यांदा दिसली नाही ती आकाशातून प्रगट होते। हे अश्विनी कुमारांनो, मी मनपूर्वक तुमची स्तुती करतो, जे समुद्रातून उत्पन्न झालेले आहेत, जे मनाने ऐश्वर्य उत्पादन करतात व ध्यानाने धनाचे ज्ञाते आहेत, त्यांचे स्तवन करतो। हे अश्विनीदय, जेव्हा तुमचा रथ अंतरिक्षात जातो तेव्हा तुमची सर्वजण स्तुती करतात। हे पुरुषांनो, जमावर स्नेह करणारे धनपूरक गृहपालक आणि दृष्टी अग्नी आमच्या हवेने तुम्हाला पूर्ण करतो। हे विद्यात्वरित अश्विनो हो, आमच्या आदरपूर्वक वचनांना ऐकत स्तुतींनी प्रेरित होत निशंक होऊन सोमपान कर। हे अश्विनीदयांनो, प्रकाशाने युक्त म्हणजेच अंधार रहित अन्नरूपी धन तयार करून आम्हाला ते आमच्या पोषणार्थ दान द्या। हे अश्विनी कुमारांनो, आमच्या स्तुतीच्या प्रेमपूर्ण बंधात बांधून घेऊन तुम्ही आम्हाला दुःख समुद्रातून पार करा। आपल्या रथांना पुढे झुंपा। हे अश्विनी, तुमचे जहाज समुद्रातून विस्तृत आहे, समुद्र किनाऱ्यावर तुमचा रथ उभा आहे व येथे सोमरस तयार आहे। हे कण्व वैश्यांनो, सोम दिव्य गुणांनी पूर्ण आहे, समुद्र किनाऱ्यावर ऐश्वर्य आहे। हे अश्विदय, तुम्ही आपले स्वरूप कोठे ठेवू इच्छिता? उषाकाला सूर्य आपल्या सोन्याच्या तेजासहित प्रकाशित झाला, अग्नी श्यामवर्ण होऊन आपल्या ज्वाळारूपी जिभेने प्रगट होऊ लागले। दुःख पार करण्यास यज्ञरूपी मार्ग उत्तम आहे, त्यातून निघणारी आकाशाची पायवाट दिसत आहे। श्रोता अर्थात स्तुती करणाऱ्यांनो, सोमाला पूर्णपणे आनंदित करणाऱ्या अश्विनी देवांच्या रक्षणाची वारंवार स्तुती करा। हे प्रकाशमय आकाश निवासी सुखदायक अश्विनी कुमारांनो, मनूच्या स्तुतीने तुम्ही त्यांना प्राप्त झाला, त्याप्रमाणे आमच्या स्तवनाने आम्हाला प्राप्त व्हा। हे अश्विदय, चारही दिशांना दौड करणाऱ्या तुमच्या शोभेच्या मागोमाग उषा फिरत आहे, तुम्ही रात्री हवीची इच्छा करा। हे अश्विनी, आपण दोघांनी सोमरस पिऊन आपल्या रक्षणाने आम्हा सुखी करावे।